झेडपी निवडणुकीमध्ये सुद्धा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यात। 12 झेडपी आणि पंचायत समिती एकत्र लढणार आहे। राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शशिकांत शिंदे यांनी ही माहिती दिली आहे। एकत्र लढण्यासंदर्भात दोन्ही राष्ट्रवादीची चर्चा झाल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे। तर झेडपी निवडणुकीमध्ये सुद्धा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार। 12 झेडपी आणि पंचायत समिती एकत्र लढणार असल्याचं शशिकांत शिंदे यांनी सांगितलं। आम्ही जिथे आहे त्याप्रमाणे एकत्रितपणे 12 जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला लढवणार आहोत। जिथे आपल्याला वाटतं की एकत्रितपणे लढत असताना काही ठिकाणी लढायचं मैत्रीपूर्ण अशा प्रकारची निवडणूक करण्याच्या संदर्भात चर्चा झाली। 12 जिल्हा परिषद जिथे शक्य असेल तिथे एकत्रित येण्याची शक्यता आहे। सर्व ठिकाणचे कार्यकर्ते त्या जिल्ह्यातले त्या बाबतीत निर्णय घेतील।